नमस्कार. मी क्रांती चौधरी, कृषी अधिकारी. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की एप्रिलमध्ये जसं काही लॉकडाऊन सुरू झालं तसं बरेचसे शेतकऱ्यांचं मटेरियल हे वाया जात होतं आणि त्याच वेळेस ग्राहकांनाही चांगल्या प्रतीचा माल मिळत नव्हता. तर याच काळात आपण एक छोटासा प्रयत्न केला, तो म्हणजे असा की एक व्हॉट्सअप ग्रुप फॉर्म केला आणि त्या ग्रुपमध्ये आपण शहरातले काही सोसायट्यांमध्ये राहणारे ग्राहक आणि शेतकरी असे ॲड केले. आणि मग त्यातून काय व्हायला लागलं, तर शेतकरी आपण मेसेज टाकत होतो की शेतकरी हा या सोसायटीमध्ये विक्रीसाठी येणार आहे आणि मग शेतकरी हा थेट त्या सोसायटीमध्ये जाऊन विक्री करायचा. याच्यातून ग्राहकांना एक चांगल्या प्रतीचा माल मिळायला लागला आणि शेतकऱ्यांनाही चांगले पैसे, 2 पैसे अधिक हातात मिळायला लागले. यातून आपण नवी मुंबईमध्ये आतापर्यंत बघायला गेलं तर जवळपास 90 लाखाच्या आसपास आपली उलाढाल झालेली आहे. तर मला काय म्हणायचं मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व शहरी भागातून म्हणजे प्रत्येक शहरातून आपण अशा प्रकारे विक्रीसाठी नेटवर्क सुरू करू शकतो. तर ह्यासाठी काय करावं लागेल, तर शेतकऱ्यांनी म्हणजे 2 ते 3 महिने शेतकरी आपला माल शेतामध्ये उभं राहण्यासाठी प्रयत्न करतो. त्याला ते माहीत नसतं की तो हातात येणार आहे किंवा नाही. इतक्या कष्टानंतर जेव्हा आपला सर्व अन्नधान्य हातात येतं तेव्हा तो विक्रीसाठी घाई करतो. तर माझं काय म्हणणं आहे, तर शेतकऱ्यांनी विक्रीसाठी घाई करू नये, तर थेट विक्रीसाठी 2 ते 3 दिवस तुम्ही घालवा. तुम्ही मटेरियल हातात घेण्यासाठी 5 ते 6 महिने घालवता, मग विक्रीसाठी 2-4 दिवस घालवायला काहीच हरकत नाही. तर यात तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या सोसायट्या किंवा जे काही शहरातले नागरिक ज्यांच्याशी तुमचे संपर्क असतील, ज्यांना तुम्ही दूध टाकत असाल, जे तुमचे पाहुणे मंडळी असतील, यांचे तुम्ही कॉन्टॅक्ट घ्या. एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि त्यामध्ये तुम्ही सांगा की माझ्या शेतात हे मटेरियल आहे आणि ह्याची किंमत ही आहे. तर आणि तुम्ही थेट विक्री करण्याचा प्रयत्न करा. याच वेळेस मला ग्राहकांनाही सांगायचं आहे की तुमच्या आजूबाजूला जे काही शेतकरी असतील त्यांना तुम्ही विचारा तुमच्या शेतात काय आहे. आणि ज्वारी, बाजरी, तांदूळ, डाळी, उडीद, मूग, हळद यासारखे पदार्थ तुम्ही थेट शेतकऱ्यांकडनं घेण्याचा प्रयत्न करा. 10 ते 20% जरी तुम्ही शेतकऱ्यांचा माल डायरेक्टली घेतला तरीही शेतकऱ्याच्या हातात 4 पैसे अधिक पडणार आहेत आणि शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती ही सुधारणार आहे. त्याच वेळेस तुम्हालाही चांगलं अन्नधान्य म्हणजे खात्रीशीर अन्नधान्य खायला मिळणार आहे. आता शासन योजना राबवत आहे, विकेल ते पिकेल. तुम्ही त्या शेतकऱ्याला विचारू शकता की बाबा तू ह्यासाठी काय काय वापरतोस, औषधं कुठले वापरतोस. जर शेतकऱ्याला कळलं की सेंद्रिय मालाला अधिक मागणी आहे, त्याच्यातून आपल्याला 2 पैसे अधिक मिळतात, तर शेतकरी हा सेंद्रिय माल लावण्याचा प्रयत्न करेल. यातून आपला देश उभारेल. तर यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा, एक सामाजिक क्रांती आपल्याला घडवायची आहे. जर मध्यस्थाच्या चेनचं उच्चाटन झालं तर शेतकरी उभारल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्यालाही चांगल्या प्रतीचं अन्न मिळाल्याशिवाय राहणार नाही. यामध्ये तरुण शेतकऱ्यांनीही पुढाकार घ्यावा, सोसायटीमधल्या तरुणांनीही पुढाकार घ्यावा. अशा प्रकारे व्हॉट्सअप ग्रुप करून, शेतकऱ्यांचे छोटे छोटे ग्रुप करून आपण शहरामधून विक्री करण्यासाठी प्रयत्न करावा. ह्याशिवाय मला काय म्हणायचं आहे की एक समाजाचा घटक म्हणून आत्ता आपण जर विचार केला तर आपल्याला लोकल क्रांती घडवायची गरज आहे. लोकल क्रांती म्हणजे काय, तर आपले छोटे छोटे कामगार उभे राहिले पाहिजेत, आपला शेतकरी उभा राहिला पाहिजे. आपल्याला माहीत आहे आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती सध्या कशी आहे. ह्या कामामध्ये तर आपण जर शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी काही प्रयत्न केला तर आपण देशाला निश्चितच मदत केल्यासारखी होईल. म्हणून एक चेन फॉर्म करणे, छोटे छोटे व्हॉट्सअप ग्रुप फॉर्म करणे आणि थेट शेतकऱ्यांकडून माल खरेदी करणे यावर आपण भर द्यावा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.